नमस्कार, मी भारती. झटपट स्वादिष्टमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी बनणारी सर्वांच्या आवडीची झणझणीत तरीवाली मिसळ पाव. त्यासाठी लागणारे साहित्य: फरसाण, कांदा हा बारीक चिरून घेतला आहे, कांदा, मटकी, मीठ, मालवणी मसाला, हा मिक्स मसाला आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर, हा कांदा लसूण मसाला, कोथिंबीर, कढीपत्ता, वाटण्यासाठी कांदा, टॅमॅटो, 1 इंच आलं, 10-15 लसणीच्या पाकळ्या आणि मूठभर सुकं खोबरं, तळण्यासाठी तेल. आता आपल्याला मिसळीसाठी मसाला बनवायचा आहे. आता मी तवा तापत ठेवला आहे. तवा आपला तापला आहे. आपण मसाला भाजून घेऊया. थोडं तेल जास्तच वापरायचं आहे, कारण आपल्याला तरी यायला पाहिजे ना, म्हणून कांदा आपल्याला व्यवस्थितपणे तेलात भाजून घ्यायचं आहे. आलं लसूण घालायचं आहे. 10-15 पाकळ्या आहेत आल्या लसणाच्या. थोडं आलं, थोडं परतून घेऊया. कांदा, आपण जरा कांदा पहिला परतून घेऊया. थोडा लालसर गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. हा बघा, हा कांदा आता आपला लालसर झालेला आहे. त्याच्यात आपण थोडं आता हे सुकं खोबरं घालूया. सुकं खोबरं सुद्धा आपल्याला छान असं खरपूस रंगावर परतून घ्यायचं आहे. बघा, हा आता आपला कांदा आणि लसूण, आलं, खोबरं छानपैकी भाजून झालं आहे. आता त्यात आपण हा एक टॅमॅटो टाकूया आणि तोही 2 मिनटं परतून घेऊया. भाजताना आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण मीठ टाकल्याने ना आपला टॅमॅटो पटकन शिजतो. आता आपला हा सगळा मसाला छानपैकी भाजून झाला आहे. आता हे मी मिक्सरला वाटून घेते. आता आपण मिसळीला फोडणी देऊया. मिसळ कशी बनवायची, तिला कशी फोडणी द्यायची ती मी तुम्हाला दाखवते. मी टोप तापत ठेवला होता आणि आपल्याला तर्रीवाली मिसळ खायची आहे ना, मग आपल्याला तर थोडं तेल जास्तच लागणार. या वेळेला आपण डाएट वगैरे सगळे विसरून जायचं. थोडं तेल तापू दे. 7-8 कढीपत्त्याची पानं, पण आपल्याला हे 2 चमचे बेसन भाजायला पाहिजे. आपल्याला हे 2 चमचे तेलात टाकून परतून घ्यायचं आहे छानपैकी. असं खरपूस रंगावर आपण त्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे मगाशी आपण वाटून घेतलं होतं ते आपल्याला या बेसनमध्ये टाकायचं आहे. आणि छानपैकी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरच आपल्याला बेसन आणि हा मसाला परतून घ्यायचा आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. आता आपण त्यात मसाला टाकूया. हा माझा मालवणी मसाला आहे. तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडर, गरम मसाला थोडासा टाकू शकता. हा मी मालवणी मसाला आहे ना, याच्यामध्ये आमचे सगळे पदार्थ असतात, धना पावडर, जिरा पावडर वगैरे, त्याच्यामुळे मी हाच मसाला वापरते. तरीसाठी लाल रंग दिसायला हवा म्हणून मी काश्मीरी लाल मिरचीची पावडरची 2 चमचे वापर करते. हा 1 चमचा कांदा लसूण मसाला, हे पण आपण छान अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. बघा, आता हे मी मंद आचेवर 5 ते 7 मिनटं छानपैकी असं परतून घेतलं आहे.
आणि ते छान शिजलं आहे. आणि बघा असा हा त्याचा गोळा झाला आहे. असं गोळा झाला असं दिसलं ना आपल्याला की आपण समजायचं की आपला मसाला छान शिजला आतमध्ये. म्हणून आता याच्यात आपण मटकी टाकूया. मी ही 1 वाटी मटकी घेतली होती आणि ही मी आदल्या रात्री भिजत टाकली होती. जवळजवळ पूर्ण रात्रभर भिजत टाकली होती आणि दुसऱ्या दिवशी मी तिला एका कपड्यात बांधून ठेवून असे छान मोड काढले होते. हे बघा, ही अशी छान असे मोड काढून घेतलेले. मोड आल्याशिवाय मिसळीला आपण हे वापरायचं नाही आहे मटकी. खूप छान होते आपल्याला ही मटकीची मिसळ. आणि मटकी शिजायलाही जास्त वेळ लागत नाही. 10 मिनटात ती छानपैकी शिजून निघते. थोडं आपण हिला परतून घेऊया. मी छानपैकी मटकी परतून घेतली आणि आता मी त्याच्यामध्ये पाणी टाकते. खरं तर मटकीची आपल्याला जर मिसळ खायची असेल ना तर ती पावाबरोबर खायची तर आपल्याला ती पातळच पाहिजे. पातळ असली तर पावाबरोबर खायला छान वाटते. आता आपल्याला ही शिजवत ठेवायची आहे. आता मी एवढं पाणी टाकलं आहे, पण आपल्याला नंतरसुद्धा पाणी लागणार आहे. पण आपल्याला पहिली मटकी शिजवून घ्यायची आहे. मटकी शिजवायला जास्त वेळ नाही लागत. 10 मिनटात मटकी शिजून होते. मी मीठ टाकते. चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. नेहमीप्रमाणे मी माझ्या हातानेच मीठ टाकते. आणि हिला छान आता आपण शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण वाट बघूया. ही बघा, हे 10 मिनटं झाली. आपली मटकी छानपैकी शिजून निघाली. हे बघा, छानपैकी शिजली आहे. आणि आता आपली ही झणझणीत तर्रीवाली मिसळ खायला तयार. हा माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.